नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉग. तर आज शनिवार आहे, तर ऑफिसला जायचं आहे, सुट्टी नाही. तर शिव नाही ना, कारण की आई असते जे घरी आहे. तर बघू आज काय करता येईल आम्हाला मस्ती. तर बघूया, भेटूया नंतरच किंवा संध्याकाळी. ठीक, ते मागचे ब्लॉग नसेल बघितले जाऊन बघा. तोपर्यंत भेटू नंतर. मित्रांनो, आलेलो आहे घरी कधीच. तर आता शिव आलेला आहे खाली. तिथं तो कलर नाही. तर आता आम्ही बेडवर बसून करतोय काय बघा, ड्रॉइंग बुक दिलं त्याच्या आईने त्याला बड्डेला गिफ्ट. तर आता आम्ही कलर, हे बघ कुठला कलर मारला, तिथे येल्लो मारायचा आहे. काय करतो तू यार, येल्लो मारायचा आहे ना, येल्लो. तर आता जरा आम्ही ड्रॉइंग करतो. ड्रॉइंग तुम्हाला थोडीशी दाखवतो, बघा तुम्ही. आणि इकडे काय मेजवानी बनते ते पण बघू आपण. ठीक आहे, ठीक आहे. आता आपण फोटो काढूया, एक फोटो काढूया ड्रॉइंग बुक सोबत. फोटो काढूया आपण एक. बघा आता आमचं ड्रॉइंग कलर चालू आहे. माझ्या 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 डाव माझ्या डाव मला घेऊन आलाय करायला ड्रॉइंग. ड्रॉइंग इथं मध्येच रेड मारलाय त्याने. हे नो नो नो, ब्लॅक नाही मारायचं, येल्लो आहे. थांब ना, नको खराब करू ना यार. हे बघा, हे बघा, हे बघा. हे बघा, कलर मारायचा आहे. हे ते टिफिन बॅग आहे माझी यार. हे बघा, आई आलेली आहे तिकडं, दिसत नाही चेहरा. किती छान. थांब ना यार, ड्रॉइंग चालू आहे. ड्रॉइंग ड्रॉइंग शाळेत असताना एवढी नाही केली, तेवढी आता करतोय मी. टोने भाऊ आले, टोने भाऊ, टोने भाऊ. या ड्रॉइंग नाही इथं गेलो. मम्मी आबा बडीशापची लालच देतोय. तर घेऊन गेला त्याला बडीशापच्या नादाने. आणि इकडं काय बनते बघू आपण. इकडं काय बनतंय? कसली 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 बटाट्याची भाजी. एक दे ना खायला. नाही तो तुकडा दे, एवढा काय अख्खा खाऊ मी. चांगलं बघा, एकदम कडक कुरकुरीत. रिएक्शन बघ. तर मित्रांनो, आजचा दिवस संपलाय. तर करूया ब्लॉगचा एंड. 1 वाजता एंड करतोय मी. तर भेटूया उद्या. शुभरात्री.